काय करू राव. हे आमचे वडील, हे माझं झालं की कर विठ्ठलराव तरडे. आम्ही आमच्या वावरात आहेत. वडिलांनी 5 किलो वाटाणा पेरला होता आणि 5 किलो वाटाणा पेरल्यानंतर बघून आलाय 1/2 किलोत, कारण रोग गेला यावेळी वाटाण्याच्या सगळ्या शेतीवर. तिथपर्यंत जे दिसतंय सगळं ते काय कुठला रोग दादा? कर्पा रोग म्हणतात त्याला, काय तरी कर्पद असणार म्हणजे आता वेगवेगळे शेंड्याकडे ते कर्पद येतो. वेगवेगळे रोग येतात, त्यातला हा कर्पा रोग. शूटिंगला 2 दिवस सुट्टी होती, मग पटकन म्हटलं दादांकडे जावं. तर दादांनी जोरात यावेळी शेती केली, पण यावेळी खूप नुकसान झालं. मी नेहमी म्हणतो की आमचे वडील मला महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं प्रतीक वाटतात किंवा प्रतिनिधित्व करतात. ते यासाठी की त्यांना असे आहे की यंदा जरी 5 किलो वाटाणा पेरून 1/2 किलोच आला, तरी पुढच्या वेळी 5 किलो पेरल्यावर 50 किलो येईल, कारण ह्याच्यासाठी तर शेती करायची असते ना. आता हे आमचे बंधू बांधकाम व्यावसायिक आहेत, माझ्या मिसेस, त्या दरवेळी येतात आमच्याकडे शेतीला सगळं मदत करायला. तर अशी ही शेती, किती संकट आली तरी आपण करत राहतो, कारण नुकसान हे क्षणिक काळाचं असतं, येणारा काळ काहीतरी नवीन घेऊन येतोच असतो आपल्यासाठी. शेती त्याच पद्धतीने येईल. दादा आता पुढच्या वेळी परत किती पेरायचा वाटाणा? पेरताना 5-6 किलो पेरायचा. पुढच्या वेळी तरी येईल का चांगला? काय आता त्यावेळच्या ह्या परिस्थितीवर अवलंबून आहे ना. पण पेरायचा हरभरा चांगला आहे म्हणतात यावर्षी. माझे वडील बजाज ऑटो कंपनीत होते, कंपनीत असतानाही जाऊन येऊन शेती करायचे, आणि आता रिटायर्ड झाल्यानंतर तो पूर्ण वेळ शेती सगळी सांभाळतात. इथल्या निसर्गरम्य वातावरणात राहतात, इकडेच असतात. आम्ही जसं आम्हाला जमेल तशी येत असतो आणि त्यांना मदत करत असतो. तर अशी ही आमची शेती. महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी येत लक्षात ठेवलं पाहिजे, संकट किती आली तरी त्याच्यावर मात करून शेती करत राहिलं पाहिजे, कारण शेती इकायची नसते, शेती राखायची असते, आणि राखलेली शेती अशीच कसायची असते. चलो भेटू पुढच्या कुठल्या तरी पिकाच्या वेळी. यावेळी थोडं नुकसान झालंय, पुढच्या वेळी काहीतरी फायद्याचं असेल तेव्हा नक्कीच येऊ परत.